नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॅशनल सायन्स डेच्या दिवसाच्या निमित्ताने सर्व शिक्षकांसाठी ऑनलाईन कार्यशाळा होणार आहे। त्यामध्ये विविध उपक्रम होणार आहेत, तर त्याबाबत सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी विनंती, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब या लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील। तर बघा, काय परिपत्रक। महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक सर्व। बघा, विषय काय, राष्ट्रीय विज्ञान दिवस 28 फेब्रुवारी निमित्त आयोजित करण्यात आलेल्या उपक्रमाबाबत। महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम मंडळ संशोधन मंडळ बालभारतीमार्फत राष्ट्रीय विज्ञान दिवस 28 फेब्रुवारी निमित्त विद्यार्थी, पालक, शिक्षक यांच्यासाठी विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे। उपक्रम तपशील सोबत जोडला आहे। तरी सदर उपक्रमाचा लाभ घेण्याविषयी सूचना सर्व विद्यार्थी, शिक्षक व अनुषंगिक घटकांना देण्याविषयीची कार्यवाही आपल्यामार्फत करण्यात यावी। तर बघा, काय उपक्रम आहेत। राष्ट्रीय विज्ञान दिवस 28 फेब्रुवारी विशेष मार्गदर्शन सत्र आयोजन शास्त्र विभाग पाठ्यपुस्तक मंडळ। दिनांक 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो। यानिमित्त पाठ्यपुस्तक मंडळ बालभारतीतर्फे सर्व विद्यार्थी, पालक व शिक्षक वर्गास राष्ट्रीय विज्ञान दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। या दिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारतीच्या शास्त्र विभागामार्फत सर्वांसाठी विज्ञान, आरोग्य यांचे महत्त्व, जीवनातील विज्ञानाची उपयुक्तता स्पष्ट करणारे विविध तज्ज्ञांची व्याख्यानमाला मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात येत आहे। बघा, दिनांक 1 मार्च 2021 रोजी मार्गदर्शन तज्ज्ञ डॉक्टर मेजर मोनिका बारणे, पुलमोके रिसर्च अँड एज्युकेशन फाउंडेशन पुणे, विषय विज्ञान आणि शारीरिक आरोग्य, दमा, अस्थमा या विषयावर त्यांचे मार्गदर्शन होणार आहे। नंतर आहे 2 मार्च 2021ला श्री सुधीर कांबळे, मानसमित्र, विज्ञान अभ्यास मंडळ तज्ज्ञ, विषय विज्ञान आणि मानसिक आरोग्य। 3 मार्च 2021ला आहे श्री उमेश नेवसे, उपक्रमशील शिक्षक, जिल्हा परिषद शाळा वेल्हे बुद्रुक, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे, विज्ञान जाणून घेऊया चंद्रकला। नंतर 4 मार्च 2021ला डॉक्टर सुप्रिया ऋषिकेशी, सेंटर फॉर सायन्स एज्युकेशन अँड कम्युनिकेशन, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, विषय आहे डॉक्टर्स, विषय काय बघा यांचा, द स्टोरी ऑफ सायंटिस्ट लिसा मेटनर। नंतर आहे 5 मार्च 2021ला डॉक्टर अमिता क्षीरसागर, आरोग्य इंडिया फाउंडेशन आणि विषय विज्ञान आणि शारीरिक आरोग्याचे महत्त्व। तर बघा, दिनांक 1 मार्च 2021 पासून टप्प्याटप्प्याने तज्ज्ञांची व्याख्याने बालभारतीच्या www.ebalbharti.in किंवा www.ebalbharti.in या संकेतस्थळावर आणि बालभारतीच्या यूट्यूब वाहिनीवर आपल्याला उपलब्ध करून देण्यात येणार। यांनी सर्वांनी याचा लाभ घ्यावा। धन्यवाद। तर बघा, आता ही यूट्यूबची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली राहील। तर बघा, त्यानंतर काय, 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस विशेष उपक्रम। दिनांक 28 फेब्रुवारी दिवस सर्व राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो। या निमित्त पाठ्यपुस्तक मंडळ बालभारतीतर्फे सर्व शिक्षक वर्गास राष्ट्रीय विज्ञान दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। या दिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारतीच्या शास्त्र विभाग आणि संशोधन विभागामार्फत राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावरील शिक्षकांसाठी विज्ञान विषय संदर्भाने नवोपक्रम लेखन व विज्ञान अध्यापन विषयी पेपर प्रेझेंटेशन उपक्रम स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे। या उपक्रमात सर्व शिक्षकांनी सहभागी होऊन याचा लाभ घ्यावा। मग स्तर काय आहेत, प्राथमिक स्तर, माध्यमिक स्तर, उच्च माध्यमिक स्तरावर अध्यापन करणारे शिक्षक। विषय आहे विज्ञानातील नवोपक्रम, तंत्रज्ञ विज्ञान अध्यापन, भविष्यातील विज्ञान अध्यापन आणि शिक्षक भूमिका, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, विज्ञान अध्यापनाची नवी दिशा। बघा, तर लेख आणि पेपर पाठवण्यासाठी मेल ID दिलेले आहे researchofficer@ebalbharti.in। लेख पेपर पाठवण्याचा कालावधी 1 मार्च 2021 ते 15 मार्च 2021। लेखन माध्यम शब्द मर्यादा काय, मराठी, इंग्रजी, हिंदी 2000 ते 2500 शब्द, व्याकरणदृष्ट्या निर्दोष, फोन साईज मराठीसाठी युनिकोड 60 व इंग्रजीसाठी टाइम न्यू रोमन 12। तर बघा, लेख पेपर हा ओपन फाईल व PDF या दोन्ही स्वरूपात मेल करणे आवश्यक आहे। त्यावर शिक्षक नाव, अध्यापन स्तर, आस्थापना, पत्ता, मेल ID, मोबाईल क्रमांक नमूद करावा। तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आहे। आपल्याला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।